नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी असे आहेत की ज्यांना बी एच एम एस करायचं आहे, त्यांचे खूप सारे प्रश्न येत आहेत की यावर्षी बी एच एम एसचा कट ऑफ काय राहू शकतो, किती मार्कपर्यंत बी एच एम एसला ॲडमिशन मिळू शकते. तर या संदर्भाने हा छोटासा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅटेगरी वाईज मार्क सांगणार आहे, त्या मार्कपर्यंत तुमचं यावर्षी बी एच एम एसला ॲडमिशन होऊ शकतं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू विद्यार्थ्यांसोबत शेअर करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण बोलणार आहोत एस सी, त्यानंतर एस टी, व्ही जे, एन टी, ओबीसी आणि शेवटी ओपन कॅटेगरी बद्दल. तर चला सर्वात आधी आपण बोलू एस सी कॅटेगरी बद्दल. एस सी कॅटेगरीच्या स्टुडंटला जर 115 मार्कपेक्षा जास्त मार्क असतील तर त्यांचं यावर्षी कुठे ना कुठे बी एच एम एसला ॲडमिशन होऊ शकतं. त्यानंतर आता आपण बोलू एस टी कॅटेगरी बद्दल. एस टी कॅटेगरीच्या स्टुडंटला जर 85 ते 90 पेक्षा जास्त मार्क असतील तर त्यांना महाराष्ट्रामध्ये बी एच एम एसला ॲडमिशन मिळू शकतं. फक्त क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होऊपर्यंत तुम्हाला वेट करायचं आहे, तुमचं पण नक्की ॲडमिशन होणार आहे. आता आपण बोलू विजे कॅन्डिडेट बद्दल. जर विजे कॅन्डिडेटचा स्कोर यावर्षी 100, 110, 115 असा असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तुमचं पण राऊंड थ्रू बी एच एम एसला ॲडमिशन होणार आहे. वेट करा, मॉपअप राऊंड 1 नाही तर मॉपअप राऊंड 2 तुम्हाला नक्की कॉलेज मिळेल. आता आपण बोलू एन टी 1, एन टी 2 तसेच एन टी 3 कॅटेगरीबद्दल. जर या स्टुडंटला 130+ मार्क असतील आणि या स्टुडंट्सने सर्व कॉलेजचे प्रेफरन्सेस दिलेले असतील तर त्यांना मॉपअप राऊंड 1 नाही तर मॉपअप राऊंड 2 100% बी एच एम एस कॉलेज मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता आपण बोलू ओबीसी कॅन्डिडेट बद्दल. जर ओबीसी कॅन्डिडेटला यावर्षी 135 ते 140 याच्या दरम्यान मार्क असतील किंवा त्यापेक्षा जास्त मार्क असतील तर त्यांना पण राऊंड थ्रू बी एच एम एसला ॲडमिशन मिळू शकतं. शेवटी आपण बोलू ओपन कॅटेगरीबद्दल. ओपन कॅटेगरीच्या स्टुडंटचा जर स्कोर 120+ असेल आणि त्यांनी सर्व होमिओपॅथी मेडिकल कॉलेजचे प्रेफरन्सेस दिलेले असतील तर त्यांना पण कॉलेज मिळण्याची दाट शक्यता आहे. ज्या विद्यार्थ्यांचा कमी स्कोर आहे व त्यांना असे वाटत आहे की यावर्षी त्यांना बी एच एम एसला ॲडमिशन मिळू शकतं का नाही, कोणतं कॉलेज मिळू शकतं, तर या संदर्भाने आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. त्यामध्ये आम्ही तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह करू. आमची फीस जी आहे ती 1000 रुपये आहे. तर लवकरात लवकर तुम्ही पार्टिसिपेट करा, आम्ही तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.